हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर चॅनल. तर आज आपण बनवणार आहोत टिफिन एडिशनमध्ये मटकीची भाजी. तर चला तर ह्याला लागणारं साहित्य आपण बघूयात. इथे मी मटकी घेतलेली आहे, पावशर मटकी आहे ही. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, ज्या आपण ठेचून घेणार आहोत. मध्यम कांदा, मध्यम टोमॅटो एक आणि माझ्याकडे शिमला मिरची होती एक, ती मी यात यूज करणार आहे. कढीपत्ता, लिंबू, स्पाइसेसमध्ये लाल तिखट, हळदी आणि धनेपूड, फोडणीसाठी जिरे आणि मोहरी, चवीपुरतं मीठ, थोडंसं गूळ आणि दॅट्स इट. चला तर मग फोडणीची तयारी करूयात. इथे आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता एक छोटा चमचा मोहरी आणि थोडेसे जिरे घातले आहे मी. मोहरी तडतडली आणि जिरे फुलले की ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालणार आहोत. आपल्याला कमी आवडणारी भाजी जास्त आवडणाऱ्या भाजीमध्ये ॲड केली तर ती पोटातही जाते आणि वेस्ट देखील होत नाही. आपण मटकीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे आणि शिमला मिरचीचं प्रमाण कमी घेतलं आहे, त्याच्यामुळे ती अजिबात ओव्हरपॉवरिंग होत नाही शिमला मिरची ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याला वाफ आणू देऊयात. 1 मिनिट झाकण ठेवून शिमला मिरची थोडी शिजवून घेणार आहोत. आता परत एकदा आपण व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण स्पाइसेस ॲड करूयात. मी ते लाल तिखट घातलेलं आहे 2 चमचे. तुम्हाला आवडेल ते जेवढं तिखट तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट ॲड करा. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, चवीपुरतं मीठ, थोडासा गूळ. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघताय इकडे की आपण टोमॅटो अजून टाकला नाही आहे. लास्ट भेंडीच्या भाजीमध्येही टोमॅटो आपण लेट घातलं होतं का तर टोमॅटोला पाणी सुटतं. ह्याच्यामध्ये आपण लिंबाचा रस टाकणार आहोत. मी ते हाफ लिंबू घेतला आहे. एक वेगळीच टेस्ट येते मटकीला ह्याच्यामुळे. सगळं आपण एकजीव करून घेणार आहोत आणि परतून घेणार आहोत व्यवस्थितपणे. आता आपण शेवटी यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. व्यवस्थितपणे हलवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता टोमॅटोला आता पाणी सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये की इन्ग्रेडियंट म्हणजे आपली मटकी ॲड करणार आहोत. फोडणी आणि मटकी व्यवस्थितपणे एकजीव करून घेणार आहोत. ह्या मटकीचं विशेष कारण म्हणजे यामध्ये आपण किंचितही पाणी ॲड करणार नाही आहोत. आपण ही मटकी वाफेवर शिजवून घेणार आहोत. चला तर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूयात आणि 1 ते 1.5 मिनिटं ह्याला वाफ आणून देऊयात. वाव, तुम्ही बघू शकता किती मस्त वाफ आली आहे ह्याला. परत एकदा आपण ह्याला परतून घेणार आहोत. परत एकदा मी ते सांगते, आपण कुठल्याही प्रकारचं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करणार नाही आहोत. परत एकदा झाकण ठेवणार आहोत आणि वाफ आणून देणार आहोत. 1 ते 1.5 मिनिटं झाकण ठेवल्यानंतर परत आपण ह्याला मस्तपणे परतून घेणार आहोत.
आणि परत एकदा झाकण ठेवून वाफ आणून देणार आहोत. हे आपण रिपिटेटिव्ह मोडमध्ये 3 ते 4 वेळा करणार आहोत, मटकी शिजूपर्यंत. मटकी अतिशय नाजूक असते, त्याच्यामुळे त्याला वाफेवरही ती लगेच शिजून जाते. परत एकदा आपण तीच प्रोसिजर करणार आहोत. आणि फायनली एंड रिझल्ट म्हणजे आपली फडफडीत मटकी तयार आहे. एक पण कण पाणी न घालता आपण मटकीची भाजी बनवली आहे आज, फक्त वाफेवर. चला तर मग डब्यासाठी बनवलेली मटकी आपण डब्यात भरूयात. टिफिन एडिशनमध्ये आपली नेक्स्ट भाजी असणार आहे गवारीची भाजी. तर त्यासाठी स्टे ट्यून. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी अँड कीप इटिंग. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. तुमचे सजेशन्स इज व्हेरी व्हॅल्युएबल फॉर मी. मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. तोपर्यंत बाय बाय.